विद्यार्थी मित्रांनो, मागील लेक्चर मध्ये आपण प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस ची माहिती घेतली। आता या प्रोसेस विषयीचे काही अधिक डिटेल्स आपल्या टेक्स्टबुक मध्ये दिलेले आहेत आणि त्यावर एक मार्काचे एमसीक्यू क्वेश्चन किंवा व्हेरी शॉर्ट आंसर टाइप क्वेश्चन येऊ शकतात आणि काही भाग हा नंतरच्या टॉपिक मध्ये दिलेला आहे तो आपण या ठिकाणी बघू। एमसीक्यू क्वेश्चन साठी हा अधिक इम्पॉर्टंट असलेला भाग आहे। तर आपल्या टेक्स्टबुक मध्ये पेज नंबर 79 बघा, उजव्या साइडला इथे टायटल आहे बघा, टाइटल आहे ट्रांसक्रिप्शन यूनिट एंड द जीन। सेकंड सेंटेंस बघा, सिस्ट्रॉन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए कोडिंग फॉर अ पॉलीपेप्टाइड। याच्यावर एक मार्काचा प्रश्न येऊ शकतो, व्हॉट इज सिस्ट्रॉन। सिंपल आंसर आहे, हे सेंटेंस असं जसं लिहायचं आहे, सिस्ट्रॉन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए कोडिंग फॉर अ पॉलीपेप्टाइड चेन और किंवा फॉर अ सिंगल पॉलीपेप्टाइड। फॉर अ सिंगल पॉलीपेप्टाइड देर इज सिंगल सिस्ट्रॉन, आणि एकापेक्षा जास्त पॉलीपेप्टाइड असतील तर त्याला काय म्हणतो आपण, पॉलीसिस्ट्रॉनिक। सिंगल एकाच पॉलीपेप्टाइड चेनची माहिती असलेला जो डीएनएचा सेगमेंट आहे त्याला म्हटलं जाईल मोनोसिस्ट्रॉनिक, आणि एकापेक्षा अधिक पॉलीपेप्टाइड्सची माहिती असलेला जो सेगमेंट आहे सलग सेगमेंट डीएनएचा त्याला म्हटलं जाईल पॉलीसिस्ट्रॉनिक। मागच्या वेळेस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बॅक्टेरियल सेल ही प्रिमिटिव्ह आहे, अप्रगत आहे, आणि जी प्रोकॅरियोटिक बॅक्टेरियल सेल आहे त्याच्यामध्ये प्रोटीन पण लहान लहान आहेत, अप्रगत अशा प्रकारचे ते प्रोटीन आहेत, आणि त्याच्यामुळे छोटे छोटे प्रोटीन कमी अमायनो ॲसिडपासून बनलेले असल्यामुळे त्या ठिकाणी प्रोटीन पॉलीपेप्टाइड चेनची लांबी कमी आहे, आणि त्याच्यामुळे अनेक जीन्स अनेक पॉलीपेप्टाइड चेन संबंधी माहिती असलेले जीन्स हे एकाच सेगमेंटमध्ये असू शकतात। म्हणजेच जनरली बॅक्टेरियल सेलचा जो डीएनए आहे किंवा जो डीएनए सेगमेंट आहे प्रोटीन सिंथेसिससाठी वापरला जाणारा, एका वेळेस वापरला जाणारा, तो कसा असतो, पॉलीसिस्ट्रॉनिक असतो। कारण प्रोटीन छोटे छोटे असल्यामुळे एकाच डीएनए सेगमेंटमध्ये अनेक प्रोटीन्सची माहिती बसू शकते, पॉलीसिस्ट्रॉनिक अशा प्रकारचं तो जीन असणार आहे। या उलट युकॅरियोटिक सेल जी आहे ती कॉम्प्लिकेटेड ॲडव्हान्स टाईपची सेल आहे, मोठी पण आहे युकॅरियोटिक सेलपेक्षा, आणि उदाहरण देता येईल की प्लांट सेल किंवा ॲनिमल सेल या काय झाल्या, या युकॅरियोटिक सेल झाल्या। ह्या ॲडव्हान्स टाईपच्या सेल असल्यामुळे यांचे प्रोटीनसुद्धा कॉम्प्लिकेटेड आहेत आणि नॅचरली त्यांच्यामध्ये अमायनो ॲसिडची संख्या जास्त आहे, आणि त्याच्यामुळे प्रत्येक पॉलीपेप्टाइड चेनसाठी अनेक अमायनो ॲसिड लागत असल्यामुळे या डीएनए सेगमेंटची लेंथ काय होऊन जाते, जास्त होऊन जाते, लांबी जास्त होऊन जाते, आणि त्यामुळे युकॅरियोटिक सेलचा जो डीएनए सेगमेंट असेल प्रोटीन सिंथेसिससाठी एका वेळेस वापरला जाणारा तो कसा असणार आहे, मोनोसिस्ट्रॉनिक असणार आहे। म्हणजेच त्याच्यामध्ये एकाच पॉलीपेप्टाइड चेनची माहिती असणार आहे, एकापेक्षा जास्त असणार नाही। तर हा एक मुख्य फरक तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल, म्हणजे हे लक्षात घ्या तुम्ही काय की सुरुवात कुठून होणार आहे, डीएनए एमआरएनए तयार केव्हा होणार आहे, ट्रान्सक्रिप्शनला सुरुवात केव्हा होणार आहे, ट्रान्सक्रिप्शनला सुरुवात केव्हा होईल, जेव्हा आरएनए पॉलिमरेज 2 हा एन्झाईम डीएनएवरून सरकायला लागेल, आणि तो अटॅच कुठे होणार आहे डीएनएला, प्रोमोटर साईटला, कुठे, प्रोमोटर साईटला तो अटॅच होणार आहे, किंवा त्याला इनिशिएशन पॉईंट म्हणता येईल, आणि इथून नंतर तो सरकायला लागेल। पुढचा जो पार्ट आहे प्रोमोटर साईटचा पुढचा पार्ट त्याला काय म्हणतो आपण, त्याला स्ट्रक्चरल जीन आपण म्हणतो, आणि हा पार्ट आहे जो ट्रान्सक्राईब होणार आहे, जो डीएनएकडून एमआरएनए तयार करण्यासाठी वापरला जाणार आहे। प्रोमोटर साईटचा भाग जो आहे त्याचं ट्रान्सक्रिप्शन होणार नाही, फक्त तिथे येऊन अटॅच होणार आहे एमआरएनए तयार करण्यासाठी लागणारा आरएनए पॉलिमरेज 2 एन्झाईम तो त्या ठिकाणी अटॅच होणार आहे। स्ट्रक्चरल जीन हा असा पार्ट आहे की ज्याच्यापासून एमआरएनए तयार होणार आहे, आणि नंतर पुढचा पार्ट कुठला आहे स्ट्रक्चरल जीनच्या पुढे असलेला, तो आहे
टर्मिनेटर टर्मिनेटर साइटला जेव्हा एन्झाइम कॉम्प्लेक्स येऊन अटॅच होईल तेव्हा काय होईल, एन्झाइम कॉम्प्लेक्स तिथून निघून जाईल म्हणजे ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस एंड होईल, थांबेल. त्याच्यामुळे टर्मिनेटर म्हणजेच एंड पॉईंट आहे त्या ठिकाणी. टर्मिनेटर साईटचं पण ट्रान्सक्रिप्शन होणार नाही. ट्रान्सक्रिप्शन कुठल्या पार्टचं होईल, प्रमोटर साईट आणि टर्मिनेटर साईट याच्यामध्ये असलेल्या स्ट्रक्चरल जीन या पार्टचं फक्त काय होणार आहे, ट्रान्सक्रिप्शन होणार आहे. म्हणजे एवढाच फक्त mRNA तयार होणार आहे. तर मग फरक काय झाला प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेलमध्ये? प्रोकॅरियोटिक सेलमध्ये प्रोमोटर रिजन आणि टर्मिनेटर रिजन याच्या मध्ये जो स्ट्रक्चरल जीन आहेत ते अनेक असणार आहेत, मोर दॅन वन स्ट्रक्चरल जीन्स इन बिटवीन वन प्रोमोटर अँड वन टर्मिनेटर. हे आहे प्रोकॅरियोटिक सेलमध्ये, बॅक्टेरियल सेलमध्ये. म्हणजेच एका वेळेस अनेक पॉलीपेप्टाइड चेन तयार करण्यासाठी लागणारा mRNA त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि युकॅरियोटिक सेलमध्ये जे ॲडव्हान्स टाईपची सेल आहे, प्लांट सेल किंवा ॲनिमल सेल, यामध्ये प्रोमोटर साईट आणि टर्मिनेटर साईट या दोघांच्या मध्ये जो पार्ट आहे तिथे एकच सिंगल स्ट्रक्चरल जीन असणार आहे. काय असणार आहे? सिंगल स्ट्रक्चरल जीन असणार आहे. तर या पर्टिक्युलर पॅरेग्राफमध्ये, या पहिल्या पॅरेग्राफमध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, सिस्ट्रॉनची डेफिनेशन आणि प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक DNAमधला हा फरक, मोनोसिस्ट्रॉनिक आणि पॉलिसिस्ट्रॉनिक. आणखी एक महत्त्वाचा फरक या ठिकाणी आहे, प्रोकॅरियोटिक जो DNA आहे त्याच्यामध्ये जो mRNA तयार होतो तो फंक्शनल mRNA असतो. त्याला पुढच्या प्रोसेसेसची किंवा त्याच्या प्युरिफिकेशनची किंवा त्याला काही फायनल टच देण्याची कुठल्याच प्रोसेसिंगची पुढे त्याला गरज नसते. डिरेक्टली mRNA त्या ठिकाणी तयार होत असतो प्रोकॅरियोटिक सेलच्या बाबतीमध्ये. युकॅरियोटिक सेलच्या बाबतीमध्ये मात्र जो mRNA तयार होतो त्याला पुढे प्रोसेसिंगची गरज असते. त्याच्यामुळे त्याला mRNA न म्हणता त्याला प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट हा शब्द वापरला गेलेला आहे. जे मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं, प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट हा शब्द वापरला गेलेला आहे. किंवा त्याला दुसरा आणखी एक शब्द वापरला तो hnRNA. mRNA न म्हणता या mRNAला प्रोसेस होण्यापूर्वी शब्द वापरला तो hnRNA. म्हणजेच काय? हेटरोजिनस न्यूक्लिअर RNA. हेटरोजिनस न्यूक्लिअर RNA, hnRNA, स्मॉल एच स्मॉल nRNA. आणि हा जो hnRNA आहे याच्यामध्ये पुढे प्रोसेसिंग होईल, प्युरिफिकेशन होईल, जी गरज कुठे नाही आहे प्रोकॅरियोटिक सेलमध्ये नाही. या आता याच्यात काय होणार आहे, प्रोसेसिंग होईल म्हणजे काय होईल, प्रोसेसिंग होईल युकॅरियोटिक DNAमध्ये म्हणजे काय होईल? तर जो सुरुवातीला RNA तयार होईल DNAकडून, ज्याला hnRNA किंवा प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट म्हटलं जाईल, याच्यामध्ये प्रोटीन सिंथेसिससाठी पॉलीपेप्टाइड चेन तयार करण्यासाठी अमायनो ॲसिडचा सिक्वेन्सची माहिती देणारे सेगमेंट तर आहेतच, पण याशिवाय काहीही काम नसलेले, युसलेस असलेले, प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन कॅरी न करणारे असे पण काही सेगमेंट आहेत ज्यांना काय म्हणते ते ॲडिशनली इंट्रोड्यूस झालेले आहेत, ॲडिशनली ॲड झालेले आहेत. त्यांचं काम काही नाही आहे पण ते ॲडिशनली ॲड झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना काय म्हटलं आता, इंट्रोड्यूस झालेले. यावरून शब्द काय वापरला गेला, इंट्रॉन्स, दे आर कॉल्ड इंट्रॉन्स. तर असे नॉन यूजफुल असे सेगमेंट आहेत ज्यांना काय म्हटलं आता, इंट्रॉन्स. आणि जे पॉलीपेप्टाइड चेनच्या मध्ये कुठल्या अमायनो ॲसिड आहेत याविषयी माहिती बाळगणारे जे सेगमेंट आहेत, जे ॲक्च्युली यूजफुल सेगमेंट आहेत, त्यांना म्हटलं तर एक्झॉन्स. जे इथे तुम्हाला बघता येईल, हे शब्द दिलेले आहेत बघा, एक्झॉन आणि इंट्रॉन. एक्झॉन हे यूजफुल एरियाज आहेत, हे मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एक्झॉन हे यूजफुल एरिया आहेत पण ते कंटिन्युअस नाही आहेत. एक्झॉन्स आर इंटरप्टेड, द एक्झॉन्स आर इंटरप्टेड बाय द इंट्रॉन्स. सो देअर इज अल्टरनेट प्लेसमेंट, देअर इज अल्टरनेट प्लेसमेंट ऑफ एक्झॉन्स अँड इंट्रॉन्स वन आफ्टर अनादर. कंटिन्युअस असं यूजफुल mRNA त्या ठिकाणी नाही, कंटिन्युअस असं यूजफुल mRNA नाही. तर यूजफुल असलेले एक्झॉन्स आणि यूजलेस असलेले इंट्रॉन्स हे सगळे अल्टरनेटली प्लेस झालेले आहेत. आणि त्यामुळे हा DNA कसा आहे, हा mRNA कसा आहे, तो हेटरोजिनस न्यूक्लिअर mRNA आहे. कारण त्याच्यामध्ये नॉन यूजफुल असे इंट्रॉन इंट्रोड्यूस झालेले आहेत आणि हे आता काढून टाकणं आवश्यक आहे. हे काढून टाकणं आवश्यक आहे, हे तुकडे सगळे सेगमेंट काढून टाकणं आवश्यक आहे आणि सगळे एक्झॉन्स एकमेकांशी जोडणं आवश्यक आहे, सगळे एक्झॉन एकमेकांशी जोडणं आवश्यक आहे. तर ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची. रिमूवल ऑफ द इंट्रॉन्स इज नेसेसरी, रिमूवल ऑफ द इंट्रॉन्स इज नेसेसरी. आणि ते होतं हेटरोजिनस न्यूक्लिअर RNA किंवा प्रायमरी ट्रान्सक्रिप्टमध्ये इंट्रॉन काढून टाकले जातात आणि अगोदर तयार झालेल्या RNAमधून, त्याला mRNA न म्हणता आपण त्याला mRNA नंतर म्हटलं जाईल प्रोसेसिंग झाल्यानंतर. तर या ठिकाणी त्याच्यातले इंट्रॉन काढून टाकण्याची जी प्रोसेस आहे
त्या प्रोसेसला काय म्हटलं आता बघा, इथे खाली पुढच्या पॅरेग्राफमध्ये इथे नाव दिलेलं आहे, त्या प्रोसेसला नाव काय म्हटलं आता, स्प्लायसिंग म्हटलं आतं. याला काय म्हटलं आता, स्प्लायसिंग म्हटलं आता. तर याच्यावरती एक मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकेल, व्हॉट इज स्प्लायसिंग. तर इथे मी अंडरलाईन केलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट इज द नॉन फंक्शनल आर एन ए म्हणता येईल तुम्हाला. प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट इज द नॉन फंक्शनल आर एन ए अँड कंटेन्स बोथ एक्झॉन्स अँड इंट्रॉन्स. ड्युरिंग प्रोसेसिंग ओनली इंट्रॉन्स आर रिमूव्ड बाय द प्रोसेस कॉल्ड स्प्लायसिंग. सो स्प्लायसिंग इज नथिंग बट द रिमूवल ऑफ द इंट्रॉन्स. आणि हे खाली डायग्रॅम तुम्हाला दिसते बघा, ही जर डायग्रॅम तुम्ही बघितली तर या डायग्रॅममध्ये तुम्हाला आर एन ए जो आहे तो तयार झालेला दिसतो. इथे इथे वर दोन स्ट्रँड आहेत डी एन एच्या, आणि त्याच्यातल्या एका स्ट्रँडनी काय तयार केलेला आहे, हा आर एन ए तयार केलेला आहे. याला एम आर एन ए नंतर म्हटलं जाईल, सुरुवातीला याला प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट म्हटलं जाईल. आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा हे अल्टरनेट सेगमेंट दिसत आहेत, फिकट असे येलो कलरमध्ये दाखवलेले आहेत आणि डार्क अशा ऑरेंज कलरमध्ये दाखवलेले आहेत. जे फिकट असे येलो कलरमध्ये जे दाखवलेले आहेत त्यांना काय नाव दिलेलं आहे, इथे खालच्या डायग्रॅममध्ये बघा त्यांना म्हटलेलं आहे एक्झॉन्स. हे एक्झॉन्स आहेत. आणि जे डार्क ऑरेंज कलरमध्ये आहेत अल्टरनेटली एक्झॉन्सच्या बाजूला असलेले, दोन एक्झॉन्सच्या मध्ये असलेले हे काय आहेत, हे इंट्रॉन्स आहेत. तर एक्झॉन आणि इंट्रॉन असलेला हा एम आर एन ए आहे. या एम आर एन एला काय म्हणता येईल, एच एन एम आर एन ए, स्मॉल एच स्मॉल एन, एच एन एम आर एन ए. आणि खाली हेडिंग दिसतं आहे तुम्हाला आर एन ए स्प्लायसिंग. स्प्लायसिंग झाल्यानंतर खाली जो आर एन ए आहे, आता बघा या आर एन एमध्ये काय आहे, इथे फक्त येलो सेगमेंट एकमेकांशी कंटिन्युअस जोडलेले आहेत, म्हणजे एक्झॉन सगळे जोडलेले आहेत, इंट्रॉन काढून टाकलेले आहेत. आणि इंट्रॉन काढून टाकणे ही प्रोसेस काय आहे, ही प्रोसेस म्हणजे स्प्लायसिंग प्रोसेस आहे. ही कुठे होणार आहे, फक्त युकॅरियोटिक सेलमध्ये होणार आहे. ही प्रोकॅरियोटिक सेलमध्ये, बॅक्टेरियल सेलमध्ये स्प्लायसिंगची गरज नाही. त्या आर एन एम आर एन एमध्ये काय नाहीत, इंट्रॉन्स नाहीत. आणि इंट्रॉन्स नसण्याचं कारण काय आहे, डी एन एमध्ये अशा प्रकारचे अनवॉन्टेड सेगमेंट नाहीत, डी एन एमध्ये अनवॉन्टेड सेगमेंट नाही आहेत, म्हणून एम आर एन एमध्ये इंट्रॉन नाही आहेत. तर हे त्याचं कारण आहे. युकॅरियोटिक सेलमध्ये मात्र इंट्रॉन काढून टाकावे लागतात, याला काय म्हटलं आता, आर एन ए स्प्लायसिंग याला म्हटलं आता. आणि त्यानंतर पुढे काय होणार आहे, एका एंडला आर एन ए, आता कंटिन्युअस एक्झॉन असलेला आर एन ए, त्याच्या एका एंडला काय केलं जाईल, इथे जी पी पी दिसतं आहे त्याला, याला जी कॅप म्हणता येईल. काय म्हणता येईल, जी कॅप, मेथिल गॅनोसिन कॅप, मेथिल गॅनोसिन कॅप. तर हा ही सिंगल नायट्रोजनस बेस असलेली आहे, जी दिसतो आहे आपल्याला इथे, जी नायट्रोजनस बेस आहे, सिंगल नायट्रोजनस बेस असलेली ही मेथिल गॅनोसाइन अशी न्यूक्लिओसाइड त्या ठिकाणी ॲड झालेली आहे. आणि दुसऱ्या एंडला काय म्हटलेलं आहे, दुसऱ्या एंडला काय शब्द आहे, हा पॉली ए टेल. हा इथे ग्रे कलरमध्ये किंवा ग्रीनिश ग्रे कलरमध्ये जे दाखवलेलं आहे, खाली हेडिंग दिलेलं आहे बघा, पॉली ए टेल. पॉली म्हणजे मेनी, तर ॲडेनाईन नायट्रोजनस बेस असलेले अनेक असे हे रेसिड्यू एकानंतर एक इथे ॲड झालेले आहेत. ॲडेनाईन नायट्रोजनस बेस असलेले अनेक ॲडिनिलेट, ॲडेनाईन असलेले म्हणजे ॲडिनिलेट रेसिड्यू एकानंतर एक ॲड झालेले आहेत. सगळ्यांमध्ये एच आहे, वेगवेगळे नायट्रोजन बेसेस नाही आहेत, ए हाच नायट्रोजनस बेस आहे. आणि अशा प्रकारची टेल ॲड झालेली आहे. तर ॲडिशन ऑफ सिंगल रेसिड्यू कंटेनिंग मेथिल गॅनोसिन याला म्हटलं तर कॅपिंग, याला म्हटलं तर कॅपिंग. कॅपप्रमाणे, टोपी कॅपप्रमाणे सिंगल त्या ठिकाणी, या ठिकाणी रेसिड्यू ॲड झालेला आहे. आणि दुसरा जो सेगमेंट आहे लास्टला, दुसऱ्या एंडला त्याला पॉली ए टेल म्हटलेलं आहे. आणि हा ॲड होणं म्हणजेच काय झालं, टेलिंग होणं, याला काय म्हणायचं, टेलिंग प्रोसेस म्हटलं आता. तर स्प्लायसिंग होईल, त्याच्यानंतर कॅपिंग आणि टेलिंग होईल. आणि ते झाल्यानंतर आता जो प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट होता किंवा हायड्रोजिनस न्यूक्लिअर आर एन ए होता, याला आता काय म्हटलं जाईल, याला आता एम आर एन ए म्हटलं जाईल. कॅपिंग आणि टेलिंग झाल्यानंतर त्याचा आकार स्टेबल राहतो. तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की तीन प्रकारचे आर एन ए वापरले जातात प्रोटीन सिंथेसिसमध्ये, एम आर एन ए, टी आर एन ए आणि आर आर एन ए. याच्यापैकी टी आर एन ए आणि आर आर एन ए जे आहेत ते काय आहेत, ते फोल्डेड आहेत, ते स्ट्रेट नाही आहेत, ते फोल्डेड आहेत. परंतु एम आर एन ए मात्र कसा आहे, तो स्ट्रेट आहे. एम आर एन ए स्ट्रेट राहिला तरच त्याचा प्रोटीन सिंथेसिसच्या पुढच्या स्टेपसाठी म्हणजे ट्रान्सलेशन साठी उपयोग करून घेता येईल.
आणि त्यासाठी तो फोल्ड न होणं आवश्यक आहे, यासाठी कॅप आणि टेल ॲड झालेली आहे दोन्ही टोकांना, आणि त्यामुळे हा स्टेबलाइज होतो, हा मॉलिक्युला काय होतो, स्टेबल राहतो, स्टेबलाइज होतो. तर हा या डिफरन्सवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात नीट एक्झाममध्ये. तर प्रोकॅरियोटिक सेल आणि युकॅरियोटिक सेलमध्ये हे जे डिफरन्सेस आहेत, हे डिफरन्सेस तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आता एन्झाईमचं नाव जर तुम्हाला पाहिजे असेल, ते NCERTच्या CBSE सिलेबससाठी जो बुक आहे त्याच्यामध्ये असल्यामुळे एक मार्काचा प्रश्न त्याच्यावरती पण नीट एक्झामला येऊ शकतो. तर इंट्रॉन काढून टाकण्यासाठी RNAला कट करणारं जे एन्झाईम आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या एन्झाईमचं नाव लक्षात घ्या, या एन्झाईमचं नाव काय, याचं नाव आहे एंडोन्युक्लियस. DNA किंवा RNAला कट करणारे जे एन्झाईम असतात त्यांना काय म्हटलं जातं, एंडोन्युक्लियस. या प्रकारे स्पेलिंग येईल ते एंडो न्युक्लियस, आणि शेवटी ASEI सफिक्स, याचा अर्थ ते काय आहे, ते एन्झाईमचं नाव आहे. तर एंडो न्युक्लियस एन्झाईमच्या साह्याने, एंडो न्युक्लियस एन्झाईमच्या साह्याने काय होणार आहे, इंट्रॉन रिमूव्ह होणार आहेत, कट होणार आहेत. तर एन्झाईमचं नाव लक्षात ठेवा, कारण CBSEच्या बुकमध्ये NCERT बुकमध्ये असल्यामुळे त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. आणि आता कट करण्याचं तर काम झालं, कट करण्याचं काम कोण करणार आहे, एंडोन्युक्लियस एन्झाईम करणार आहे. आता जॉईनिंगचं काम कोण करणार आहे, जे सेगमेंट आहेत त्यांना कनेक्ट करून जॉईन कंटिन्युअस एक्झॉन्सचं सेगमेंट तयार करण्याचं काम कोण करणार आहे, तर या ठिकाणी लायगेज एन्झाईम करणार आहे. काय करणार आहे, लायगेज, LIGASE लायगेज. ASEI म्हणजे एन्झाईमचं नाव आहे ते. लायगेज म्हणजे जोडणारा, लायगेज म्हणजे जोडणारा. तर लायगेज एन्झाईम जो आहे तो सगळ्या तुकडे तुकडे असलेल्या एक्झॉन्सला जोडून कंटिन्युअस असं सेगमेंट mRNAचं तयार करण्यासाठी वापरलं जातं. आपल्या पुस्तकात एन्झाईमचं नाव, जोडणाऱ्या एन्झाईमचं नाव दिलेलं आहे, कट करणाऱ्याचं दिलेलं नाही आहे, जोडणाऱ्याचं नाव दिलेलं आहे आपल्या स्टेट बोर्डाच्या बुकमध्ये. आणि ते काय दिलेलं आहे, DNA लायगेज दिलेलं आहे, ते नाव दिलेलं आहे DNA लायगेज. आता इथे RNAचे सेगमेंट जोडायचे आहेत, आणि मग DNA लायगेज नाव असणं काही कन्व्हिनियंट नाही वाटत आपल्याला. DNA लायगेज एन्झाईम काय करेल, DNAचे सेगमेंट जोडेल, नावावरून तरी असं लक्षात येतं आहे. इथे काय पाहिजे, RNAचे सेगमेंट जोडायचे आहेत. त्याच्यामुळे DNA लायगेज असं असू शकतं की एखादा एन्झाईम दोघांचे सेगमेंट जोडू शकतो, RNAचे पण सेगमेंट जोडू शकतो आणि DNAचे पण सेगमेंट जोडू शकतो, तेव्हा DNA लायगेज एन्झाईम नाव वापरलं तर चालू शकेल. पण आपल्या पुस्तकाचे DNA लायगेज नाव वापरलं गेलेलं आहे इथे आपल्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये, तेच NCERTच्या पुस्तकांमध्ये कुठेच दिसलं नाही. मी अनेक रेफरन्स बुक्समध्ये पण बघितलं, तिथेही DNA लायगेज नाव कुठेच दिसलं नाही, आणि इंटरनेटवरती भरपूर सर्च केला तरीसुद्धा असं वाक्य कुठेच सापडलं नाही की DNA लायगेज हा एन्झाईम RNAच्या तुकड्यांना, म्हणजेच एक्झॉन्सला जोडण्याचं काम करतो. त्याच्यामुळे आपल्याला कन्व्हिनियंटसाठी एकच गोष्ट लक्षात ठेवा, लायगेज नाव वापरा, नाव फक्त कुठलं वापरा, लायगेज नाव वापरा. DNA लायगेज नाव जे आपल्या पुस्तकात दिलेलं आहे ते वापरू नका, त्याच्याऐवजी फक्त लायगेज नाव वापरा. लायगेज म्हणजे जोडणारा. शक्यता आहे की एकच एन्झाईम DNA आणि RNAचे दोन्ही तुकडे जोडत असेल, पण तसा रेफरन्स कुठेच सापडत नाही आपल्या या स्टेट बोर्डाच्या पुस्तकाशिवाय, इतर कुठेही अशा प्रकारचा रेफरन्स मला सापडलेला नाही. त्याच्यामुळे आपण फक्त लायगेज नाव वापरा. तर दोन एन्झाईमचे नावं लक्षात घ्या या ठिकाणी, इंट्रॉन्स रिमूव्ह करण्यासाठी लागणारे एन्झाईम एंडोन्युक्लियस, आणि एक्झॉनचे वेगवेगळे सेगमेंट जोडून कंटिन्युअस असा mRNA तयार करणारा एन्झाईम कुठला, लायगेज एन्झाईम. ह्या गोष्टी इथे लक्षात घ्यायला पाहिजे. ओके, तर या पद्धतीने हे प्रश्न आपण बघितले. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी बघा, डायग्रॅममध्ये या सगळ्या प्रोसेसेस दाखवलेल्या आहेत पेज नंबर 79 ते तुम्हाला मी सांगितलं. आता पुढचं जे पेज आहे, पेज नंबर 80, त्याच्यावरती पेज नंबर 80 बघा, इकडे लेफ्ट साईडला या ठिकाणी तुम्हाला वरच्या बाजूला इथे दिसेल, मी सेंटेन्स वाचतो. एक्झॉन्स आर जॉईंड इन अ डेफिनेट सिक्वेन्स बाय DNA लायगेज एन्झाईम. इथेच मी तुम्हाला सांगितलं, DNA लायगेज शब्द न वापरता शब्द काय वापरा, फक्त लायगेज एन्झाईम शब्द वापरा, डेफिनेट सिक्वेन्स बाय लायगेज एन्झाईम. आणि हेट्रोजिनस न्यूक्लियर RNA म्हणजेच काय, HNRNA कसं लिहिलं जातं, स्मॉल लेटरमध्ये लिहिलं जातं. इथे मी लिहून दाखवतो तुम्हाला, स्मॉल H कसं लिहिलं जाईल, ते स्मॉल H स्मॉल NRNA, HNRNA. म्हणजे यालाच दुसरं नाव काय आहे,
यालाच दुसरं नाव आहे प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट, यालाच दुसरं नाव काय आहे प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट। तर या पद्धतीने हा HNRNA किंवा प्रायमरी ट्रान्सक्रिप्ट जो आहे तो त्या ठिकाणी बघा हेटरोजिनस न्यूक्लियर RNA अंडरगोज द प्रोसेस ऑफ कॅपिंग अँड टेलिंग। त्याचं काय होईल, कॅपिंग होईल म्हणजे जी सॉरी मेथिल गॅनोसिन जी कॅप आहे बघा पुढे दिलेलं आहे, कॅपिंगमध्ये काय होतं ते दिलेलं आहे पुढे बघा, इन कॅपिंग मेथिलेटेड गॅनोसिन ट्रायफॉस्फेट इज ॲडेड टू 5-N। तुम्हाला हे जर लक्षात राहत नसेल मेथिलेटेड कॅप मेथिलेटेड गॅनोसिन ट्रायफॉस्फेट तर फक्त तुम्ही काय म्हणायचं जी कॅप काय लिहायचं बघा इथे मी लिहितो त्या पद्धतीने कॅपिटल जी काढायचा पुढे डॅश करायचा जी कॅप ॲड होते। काय ॲड केलं जातं कॅपिंग म्हणजे काय, कॅपिंग म्हणजे ॲडिशन ऑफ जी कॅप, कॅपिंग म्हणजे ॲडिशन ऑफ जी कॅप। तर हे त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे। आणि टेलिंगमध्ये काय पुढे तुम्ही असं लिहा ॲट वन एंड देर इज ॲडिशन ऑफ जी कॅप आणि टेलिंगमध्ये काय आहे इन टेलिंग बघा पुढे इन टेलिंग पॉली ॲडिनिलेशन टेक्स प्लेस। पॉली म्हणजे मेनी ॲडिनिलेट रेसिड्यू म्हणजे ॲडिनाईन असलेले रेसिड्यू टेक प्लेस ॲट द अदर एंड। या पद्धतीने हे काय होतं टेलिंग होतं, कॅपिंग ॲट वन एंड जी छोटीशी एकच नायट्रोजनस बेस असलेली आहे आणि टेलिंगमध्ये अनेक ॲडिनाईन बेस असलेली लॉन्ग त्या ठिकाणी टेल आहे। इट इज द फुल्ली प्रोसेस्ड HNRNA। जेव्हा HNRNAचं प्रोसेसिंग होईल प्युरिफिकेशन होईल त्याला फायनल टच दिला जाईल तेव्हा आता याला काय म्हणायचं नाव कॉल्ड mRNA, याला आता काय म्हटलं जाईल mRNA म्हटलं जाईल। आणि हा आता कुठे येणार आहे न्यूक्लिअर मेम्ब्रेनला असलेल्या ॲपर्चर्समधून म्हणजेच न्यूक्लिअर पोर्समधून बाहेर येणार कुठे सायटोप्लाझममध्ये, आणि आता सायटोप्लाझममध्ये रायबोसोम नावाच्या पार्टिकल्सवरून पास होणार। आणि जेव्हा रायबोसोमवरून पास होणार तेव्हा त्याच्यावरच्या माहितीप्रमाणे अमायनो ॲसिड एकमेकांशी जोडले जाऊन पॉलीपेप्टाइड चेन तयार होणार, त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं ट्रान्सलेशन, फॉर ट्रान्सलेशन। तर पहिली स्टेप कुठली होती न्यूक्लियसमध्ये होणारी DNAपासून mRNA तयार होणं म्हणजे ट्रान्सक्रिप्शन, आणि दुसरी स्टेप कुठली आहे सायटोप्लाझममध्ये होणारी mRNAपासून पॉलीपेप्टाइड चेन म्हणजे प्रोटीन तयार होणं म्हणजेच काय ट्रान्सलेशन। फॉर ट्रान्सलेशन mRNA इज ट्रान्सपोर्टेड आउट ऑफ द न्यूक्लियस थ्रू द न्यूक्लियर पोअर। तर या पद्धतीने आहे। त्यानंतर याच्यावरती CBSEच्याही पुस्तकामध्ये काही महत्त्वाची आपल्याला या ठिकाणी माहिती बघावी लागेल ज्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, मी अंडरलाईन केलेलं आहे। NCERTचं बुक आहे CBSE सिलेबससाठी वापरला जाणारं, बघा पेज नंबर 108 आय हॅव अंडरलाईन द सेंटेन्स। बघा इथे महत्त्वाचा सेंटेन्स कुठला आहे इथे आय विल ट्राय टू प्रोजेक्ट इज लार्जर। बघा इथे या ठिकाणी द सिक्वेन्स सेम ॲज RNA। बघा आता इथे दोन स्ट्रँडच्या संदर्भात हे दिलेलं आहे। बघा ट्रान्सक्रिप्शन होताना काय होणार आहे DNAचे दोन स्ट्रँड सेपरेट होणार आहेत, पण रेप्लिकेशनमध्ये काय होतं DNAचे दोन स्ट्रँड सेपरेट झाल्यानंतर DNAचे प्रत्येक स्ट्रँड DNAची एक नवीन स्ट्रँड तयार करणार आहे, म्हणून प्रत्येक स्ट्रँडला काय म्हटलं जातं टेम्पलेट स्ट्रँड म्हटलं जातं, कारण या दोघी पण एक एक नवीन स्ट्रँड तयार करणार आहे। हे DNAचं एका DNAपासून दोन DNA तयार होताना म्हणजे DNAचं डुप्लिकेशन होताना ज्याला रेप्लिकेशन ऑफ DNA म्हटलं जातं तेव्हा होणार आहे, ते दोन्ही स्ट्रँड काम करणार आहेत त्याच्यामुळे दोघांना टेम्पलेट म्हटलेलं आहे। आणि इथे मात्र काय होतं ट्रान्सक्रिप्शनमध्ये DNAचे दोन स्ट्रँड आहेत, DNA डबल स्ट्रँडेड असतो पण RNA मात्र कसा असतो सिंगल स्ट्रँडेड असतो, त्याच्यामुळे DNAचे दोन स्ट्रँड एकमेकांपासून सेपरेट होतील। त्याच्यानंतर काय होईल त्याच्यानंतर याच्यातली एकच स्ट्रँड काम करणार आहे, दोन्ही करणार नाही, आणि एकच स्ट्रँड जी काम करणार आहे ती काय करेल ती नवीन RNAची स्ट्रँड तयार करेल, DNAची स्ट्रँड तयार न करता काय करेल RNAची स्ट्रँड तयार करेल। पण DNAची जी स्ट्रँड RNAच्या स्ट्रँडला तयार करेल त्या स्ट्रँडचं नाव काय दिलेलं आहे त्या स्ट्रँडला म्हटलं तर इथे व्यवस्थित लक्षपूर्वक आहे का, DNAची जी स्ट्रँड RNAच्या स्ट्रँडला तयार करणार आहे तिला कोडिंग स्ट्रँड नाही म्हटलेलं, तिला कोडिंग स्ट्रँड न म्हणता काय म्हटलेलं आहे नॉन कोडिंग स्ट्रँड तिला म्हटलेलं आहे, किंवा तिला अँटीसेन्स स्ट्रँड म्हटलेलं आहे, सेन्स स्ट्रँड न म्हणता तिला काय म्हटलं जातं अँटीसेन्स स्ट्रँड त्या ठिकाणी तिला म्हटलं जातं। तर अँटीसेन्स स्ट्रँड त्या ठिकाणी आहे जी DNAची जी स्ट्रँड आहे अँटीसेन्स स्ट्रँड ती काय करणार आहे mRNA तयार करणार आहे,
तर ह्या ठिकाणी याच्यावर नेहमी प्रश्न विचारला जातो हे लक्षात ठेवायचं, कारण नावावरून आपण कन्फ्यूज होतो. अँटीसेन्स स्ट्रँड ही काय करते, अँटीसेन्स स्ट्रँड ही आरएनए तयार करते आणि सेन्स स्ट्रँड मात्र कोडिंग स्ट्रँड मात्र आरएनए तयार करत नाही. कोडिंग स्ट्रँड मात्र आरएनए तयार करत नाही, सेन्स स्ट्रँड आरएनएला तयार, अँटीसेन्स स्ट्रँड किंवा नॉन कोडिंग स्ट्रँड ही एमआरएनएला तयार करते. आता याचं कारण काय दिलेलं आहे यांनी, जी स्ट्रँड एमआरएनएला तयार करत नाही तरी पण तिला कोडिंग स्ट्रँड म्हटलेलं आहे, याचं कारण काय आहे ते या वाक्यामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल. व्हाय द स्ट्रँड नॉट प्रोड्युसिंग एमआरएनए इज कॉल्ड कोडिंग स्ट्रँड, असा जर प्रश्न असला तर त्याचं ॲन्सर काय दिलेलं आहे, द सिक्वेन्स इज सेम ॲज आरएनए, म्हणजे डी एन एच्या या स्ट्रँडवरती तोच सिक्वेन्स आहे जो तयार होणाऱ्या एम आर एन एवरती आहे, तयार होणाऱ्या एम आर एन एवरती जो सिक्वेन्स आहे तो तसा तसा सिक्वेन्स डी एन एच्या या स्ट्रँडवरती आहे. फक्त काय असणार आहे, डी एन ए आर एन एमध्ये फरक काय असतो, फक्त एका नायट्रोजनस बेसचा असतो, जिथे टी आहे थायमाइन, थायमाइन टी आहे, त्या ठिकाणी आर एन एमध्ये काय असणार आहे, युरॅसिल म्हणजे यू असणार आहे, टी इज रिप्लेस बाय यू, थायमाइन बेस इज रिप्लेस बाय युरॅसिल बेस, एवढाच फक्त फरक असतो. आर एन एमध्ये थायमाइन नसतो आणि डी एन एमध्ये युरॅसिल नसतो, डी एन एमध्ये जिथे जिथे थायमाइन आहे तिथे तिथे या आर एन एमध्ये एम आर एन एमध्ये काय असणार आहे, युरॅसिल असणार आहे. हा एक फरक सोडला तर उरलेल्या दोन्ही स्ट्रँड कशा आहे, डी एन एची स्ट्रँड आणि डी एन एची एक स्ट्रँड आणि ही एम आर एन एची स्ट्रँड यांचा सिक्वेन्स कसा आहे, सारखा आहे. आणि त्याच्यामुळे हिला जी स्ट्रँड एम आर एन एल तयार करत नाही तिला पण काय म्हटलेलं आहे, कोडिंग स्ट्रँड किंवा सेन्स स्ट्रँड म्हटलेलं आहे, कारण तिचा सिक्वेन्स आणि डी एन एचा सिक्वेन्स काय असणार, एका स्ट्रँडचा सिक्वेन्स काय आहे, सारखा आहे, त्या स्ट्रँडला कोडिंग किंवा सेन्स स्ट्रँड असं म्हटलेलं आहे. आणि डी एन एचे स्ट्रँड जी स्ट्रँड एम आर एन एल तयार करते तिला टेम्पलेट म्हटलेलं आहे. टेम्पलेटचा अर्थ काय होतो, टेम्पलेट म्हणजे ठसा किंवा साचा, आणि तो उलटा असणार आहे, तो उलटा असणार आहे, आणि त्याच्यामुळे डी एन एची जी स्ट्रँड आहे ती तिला आयडेंटिकल स्ट्रँड तयार न करता, इथे हे लक्षात घ्या, आयडेंटिकल स्ट्रँड तयार न करता कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड तयार करते, म्हणून तिला टेम्पलेट म्हटलं आहे, साचा किंवा ठसा म्हटलेला आहे, कारण ती तिच्यासारखी दुसरी एम आर एनची स्ट्रँड तयार न करता काय करते, कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड तयार करते. म्हणजे डी एन एमध्ये जिथे ए असेल तिथे या एम आर एन एवरती एला कॉम्प्लिमेंटरी यू असेल, जिथे डी एन एमध्ये जी असेल तिथे इथे या एम आर एन एमध्ये जीला कॉम्प्लिमेंटरी सी असेल, डी एन एच्या स्ट्रँडवरती सी असेल तर एम आर एन एच्या स्ट्रँडवरती सीला कॉम्प्लिमेंटरी जी असेल, डी एन एच्या स्ट्रँडवरती जर टी असेल तर एम आर एनच्या स्टँडवरती त्याला कॉम्प्लिमेंटरी काय असेल, ए असेल. तर या पद्धतीने कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड तयार करत असल्यामुळे तिला टेम्पलेट म्हटलेलं आहे. आयडेंटिकल स्ट्रँड तयार न करता कॉम्प्लिमेंटरी काम करते, म्हणजे ठस्याप्रमाणे किंवा साच्याप्रमाणे काम करते, म्हणून तिला काय म्हटलेलं आहे, कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड तयार स्ट्रँड तिला म्हटलेलं आहे. तर या पद्धतीने हे पण आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, व्हाय द स्ट्रँड नॉट प्रोड्युसिंग एम आर एन ए इज कॉल्ड कोडिंग स्ट्रँड ऑर सेन्स स्ट्रँड, अँड व्हाय विच प्रोड्युसेस एम आर एन ए इज कॉल्ड अँटीसेन्स स्ट्रँड ऑर द अँटीसेन्स स्ट्रँड ऑर द काय सांगितलं तुम्हाला, तिला नॉन कोडिंग स्ट्रँड म्हटलं जातं. हा लक्षात, आणखी इथे खालच्या बाजूला बघा, या पॅरेग्राफवरती एन सी आर टीच्या बुकमध्ये तुम्हाला खालच्या बाजूला इथे दिसेल प्रमोटर अँड टर्मिनेटरविषयी या ठिकाणी माहिती दिलेली, किंवा याच्यातली काही पार्ट आता पुढच्या पेजवरती पण आहे, याचा काही पार्ट पुढच्या पेजवरती आहे, तर ते पेज जे आहे पेज नंबर 109 इथे तोच पार्ट आहे की जे आपल्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये आहे त्याप्रमाणे इथे यांनी पण ते मेन्शन केलेलं आहे, पॉलिसिस्ट्रॉनिक आणि मोनोसिस्ट्रॉनिक हा डिफरन्स मेन्शन केलेला आहे. आणि इथे खाली बघा, इथे अंडरलाईन केलेलं सेंटेन्स जे आहे ते बघा, इथे एन सी आर टीच्या बुकमध्ये पेज नंबर 109 हे सेंटेन्स बघा, द एम आर एन ए प्रोवाइड्स द टेम्पलेट, आर एन ए ब्रिंग्स अमायनो ॲसिड्स अँड रीड्स द जेनेटिक कोड अँड आर आर एन ए प्ले स्ट्रक्चर अँड कॅटलिटिक रोल ड्युरिंग ट्रान्सलेशन. तर इथे एक आणखी हा फरक आहे, इथे आणखी हा एक फरक आहे की युकॅरियोटिक सेल जी आहे त्याच्यामध्ये आता बघा, इथे एन्झाईम जे वापरले जातात एम कुठला महत्त्वाचा एन्झाईम आहे, सगळ्यात महत्त्वाचा आर एन ए तयार करण्यास एम आर एन ए तयार करण्यासाठी आर एन ए पॉलिमरेज 2, तुम्हाला मागे मी सांगितलेलं आहे आर एन ए पॉलिमरेजचे 3 प्रकार आहेत, आर एन ए पॉलिमरेज 1, आर एन ए पॉलिमरेज 2, आर एन ए पॉलिमरेज 3. तर यापैकी
आर आर एन ए तैयार करना डीएनए कड़ी आर आर एन ए तैयार होल लगन एंजाइम है आर एन ए पॉलिमरेज वन, डीएनए कड़ी एम आर एन ए तैयार होल लगन एंजाइम है आर एन ए पॉलिमरेज टू, डीएनए कड़ी टी आर एन ए तैयार होल लगन एंजाइम है आर एन ए पॉलिमरेज थ्री। तो इतने महत्वाचं का है आर एन ए पॉलिमरेज टू महत्वाचं है कारण तो काय करणार आहे एम आर एन ए तैयार करणार आहे। पण आता डीएनए च्या सेगमेंट च्या तीन साइट तुम्हाला सांगितल्या कुठल्या, प्रमोटर साइट, त्याच्यानंतर स्ट्रक्चरल जीन आणि काय आणि टर्मिनेटर साइट, आणि टर्मिनेटर साइट। तर या ठिकाणी एम आर एन ए पॉलिम एम आर एन ए तैयार करण्यासाठी जो पॉलिमरेज एंजाइम लागतो, जो पॉलिमरेज एंजाइम लागतो एम आर एन ए तैयार करण्यासाठी, तो जो पॉलिमरेज एंजाइम आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल पुढच्या पेजवरती एनसीईआरटी बुकचा पेज नंबर 110 इथे जे आहे आपल्याला लक्षात येईल की इथे जो आर एन ए पॉलिमरेज टू आहे एम आर एन ए तैयार करण्यासाठी लागणारा एंजाइम तो अटॅच कुठे होऊ शकतो आणि काम कुठे करू शकतो, फक्त स्ट्रक्चरल जीन एवढ्याच भागामध्ये तो काम करू शकतो, स्ट्रक्चरल जीन एवढ्याच भागामध्ये तो काम करू शकतो आणि प्रमोटर साइट आणि टर्मिनेटर साइटवरती तो काम करू शकत नाही। तर हे पेज जर तुम्ही वाचलं इथे पेज नंबर 110 याच्यावरती नीट एक्झामवरती निश्चित प्रश्न येणार, पण हा पार्ट आपल्या स्टेट बोर्डाच्या सिलेबसमध्ये नाही आहे। तर इथे हे लक्षात घेणं आवश्यक आहे आर एन ए पॉलिमरेज टू कॅन ॲक्ट ओनली इन विच पार्ट, इन द स्ट्रक्चरल जीन पार्ट। त्याच्या अगोदरचं पार्ट कुठला आहे जिथे एन्झाइमची फक्त अटॅचमेंट होणार आहे, तो पार्ट आहे प्रमोटर साइट। आणि जेव्हा एन्झाइम निघून जाणार आहे डी एन एला सोडून म्हणजे ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस एंड होणार आहे, तो जो पार्ट आहे स्ट्रक्चरल जीनचा पुढचा पार्ट त्याला टर्मिनेटर साइट म्हटलेलं आहे, तर तिथे पण हा काम नाही करू शकत, तिथे पण याची अटॅचमेंट होऊ शकत नाही। तर यासाठी मग काय आहे, दोन फॅक्टर आहेत यासाठी दोन फॅक्टर आहेत, दोन एन्झाइम ॲडिशनल एन्झाइम आहेत आणि त्यांचं नाव आहे सिग्मा फॅक्टर आणि रो फॅक्टर, सिग्मा फॅक्टर आणि रो फॅक्टर। आणि इथे ही जर डायग्राम तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल की आर एन ए पॉलिमरेज टू जो आहे तो सिग्मा फॅक्टरबरोबर कंबाईन होतो आणि तो एकत्र आल्यानंतर जो मॉलिक्यूल तयार होईल, आर एन ए पॉलिमरेज प्रोमोटर साईटला जॉईन होऊ शकत नाही, आर एन ए पॉलिमरेज हा फक्त स्ट्रक्चरल साईटलाच काम करू शकतो, पण आर एन ए पॉलिमरेज सोबत सिग्मा फॅक्टर अटॅच झाल्यानंतर जो कॉम्प्लेक्स तयार होतो त्यामुळे काय होतं, प्रोमोटर साईटला अटॅचमेंट होऊ शकते। तर इथे हे लक्षात घ्यायचं आहे की आर एन ए पॉलिमरेज टू प्रोमोटर साईटला अटॅच होऊ शकत नाही, त्याला तिथे अटॅच करण्यासाठी कुठला फॅक्टर वापरला गेलेला आहे, सिग्मा फॅक्टर वापरला गेलेला आहे। तर ते तुम्हाला या पेजवरती दिसेल सिग्मा फॅक्टर, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि हा सिग्मा फॅक्टर या ठिकाणी अटॅच झाला होणार आहे। तसंच आर एन ए पॉलिमरेज टू स्ट्रक्चरल जीन भागात काम करेल, पण पुढे स्ट्रक्चरल जीन संपल्यानंतर पुढे कुठली साईट आहे, टर्मिनेटर साईट आहे, आणि या टर्मिनेटर साईटवरती पण त्याची अटॅचमेंट होऊ शकत नाही आर एन ए पॉलिमरेज टूची, आणि पुन्हा त्याला आणखी कशाबरोबर एकत्र यावं लागतं, दुसऱ्या को फॅक्टरबरोबर एकत्र यावं लागतं। आणि हा जो दुसरा फॅक्टर आहे जो टर्मिनेशनसाठी आवश्यक आहे आणि तो फॅक्टर आहे रो फॅक्टर। तर सिग्मा फॅक्टर आणि रो फॅक्टर लक्षात ठेवा, सिग्मा फॅक्टर अटॅच होईल आर एन ए पॉलिमरेज टूला तेव्हा जो एन्झाइम कॉम्प्लेक्स तयार होईल तो प्रमोटर साईटला अटॅच होऊ शकतो आणि सुरुवात होऊ शकते ट्रान्सक्रिप्शनची। आणि पुढे काय होईल, पुढे एन्झाइम कॉम्प्लेक्स जेव्हा पुढे सर्कल स्ट्रक्चरल जीन या भागावरती येईल तेव्हा सिग्मा फॅक्टर निघून जाईल आणि शिल्लक राहिलेला आर एन ए पॉलिमरेज टू स्ट्रक्चरल जीनचं ट्रान्सक्रिप्शन करेल। आणि आता जेव्हा टर्मिनेटर साईटला येईल तेव्हा एम आर एन ए पॉलिमरेज टू टर्मिनेशन करू शकणार नाही प्रोसेसचं, यासाठी काय आहे, यासाठी परत त्याच्यात बदल करावा लागतो आणि तेव्हा या आर एन ए पॉलिमरेज टू एन्झाइमला काय येऊन अटॅच होणार आहे, याला अटॅच होणार आहे रो फॅक्टर नावाचा फॅक्टर। आणि जो एकत्र कॉम्प्लेक्स तयार होईल आर एन ए पॉलिमरेज टू प्लस रो फॅक्टर तो काय करणार आहे, टर्मिनेशन करणार आहे आणि मग आर एन ए पॉलिमरेज टू निघून जाणार आहे। इथे आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, याच्यावरती पण एक मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा एम सी क्यूमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ते आपल्या पुस्तकात नाही आहे, पण इथे सी बी एस सीच्या पुस्तकात तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल की काय महत्त्वाचं आहे। इथे बघा, प्रमोटर जीन आणि स्ट्रक्चरल जीन ही जी अटॅचमेंट होते एम आर एन ए पॉलिमरेजची ती कुठे होते, ती अँटीसेन्स स्ट्रँड किंवा काय म्हणू आपण त्याला, नॉन कोडिंग स्ट्रँड, त्या ठिकाणी प्रमोटर रिजन पण आहे आणि त्याच ठिकाणी काय आहे, त्याच ठिकाणी स्ट्रक्चरल जीन पण आहे। पण डी एन एचे दोन स्ट्रँड सेपरेट झाल्या, त्या एकमेकांपासून थोड्याशा दूर झालेल्या आहेत, पण टर्मिनेटर साईट जी आहे, इंटरेस्टिंगली
टर्मिनेटर साइट त्याच जीनवरती नाही आहे, डीएनएच्या त्याच सेगमेंटवरती नाही आहे. तर जेव्हा आरएनए पॉलिमरेज टूला काय जॉईन होतो, रो फॅक्टर जॉईन होतो टर्मिनेशनसाठी, प्रोसेस थांबवण्यासाठी. तो कुठल्या स्ट्रँडला अटॅच होतो, तिथून निघून तो कोडिंग स्ट्रँड किंवा सेन्स स्ट्रँड, जी कोडिंग करत नाही, जी प्रत्यक्ष एमआरएनए तयार करत नाही आहे, त्या कोडिंग स्ट्रँडवरती आहे. तर एमआरएनएची अटॅचमेंट सिग्मा होण्यासाठी सिग्मा फॅक्टर जो लागतो तो कुठे अटॅच होणार आहे, प्रमोटर साईटला अटॅच होणार आहे. कुठल्या कुठल्या स्ट्रँडवरती आहे ही साईट, प्रमोटर साईटसुद्धा आणि स्ट्रक्चरल जीन्ससुद्धा कुठल्या पार्टमध्ये काम करणार आहे, अँटीसेन्स स्ट्रँड किंवा नॉन कोडिंग स्ट्रँड. आणि ती स्ट्रँड एमआरएनएची नवीन स्ट्रँड तयार करणार आहे. आणि टर्मिनेटर साईटसाठी आरएनए पॉलिमरेज टूला जो रो फॅक्टर जॉईन होणार आहे, तो जॉईन झाल्यानंतर जो एन्झाईम कॉम्प्लेक्स आहे तो टर्मिनेटर साईटला कुठे जॉईन होतो, सेन्स स्ट्रँडवरती, कोडिंग स्ट्रँडवरती जॉईन होतो, जी स्ट्रँड प्रत्यक्ष प्रोटीन सिंथेसिसमध्ये भाग घेत नाही. पण त्या ठिकाणी तेव्हाच ती प्रोसेस स्टॉप होते जेव्हा हा सिग्मा फॅक्टर आणि आरएनए पॉलिमरेज टू हा त्या स्ट्रँडला त्या ठिकाणी जॉईन होईल टर्मिनेटर साईटला. तर हे लक्षात घ्या, याच्यावरती एमसीक्यू येऊ शकतात. तर हा प्रोटीन जो ट्रान्सक्रिप्शन हा जो पार्ट आहे तो हा पूर्णपणे डिटेल्समध्ये आपण संपवलेला आहे. त्याच्यानंतर जेनेटिक कोड हा पुढचा पार्ट आहे. आणि त्याच्यानंतर पुढे मग दुसरी जी स्टेप आहे प्रोटीन सिंथेसिसची, ती ट्रान्सलेशन स्टेप त्या ठिकाणी दिलेली आहे. ट्रान्सक्रिप्शनच्या पुढची स्टेप आहे ट्रान्सलेशन. पण जेनेटिक कोडचं कार्य कसं चालतं हे आपल्याला समजल्याशिवाय ट्रान्सलेशन प्रोसेस समजणार नाही. त्याच्यामुळे आपल्या पुस्तकामध्ये सिक्वेन्स बदललेला आहे. तसा एनसीआरटीच्याही पुस्तकामध्ये सिक्वेन्स बदललेला आहे. ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशनच्या मध्ये काय टाकलेलं आहे, जेनेटिक कोडची इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. आणि ती माहिती आपण पुढच्या लेक्चरपासून घेऊ. थँक्यू.